हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधा विजा. आज आपण बघणार आहोत हे हेक्झॅगॉन आफ्रिकन फ्लॉवर ग्रॅनी स्क्वेअर. हे ट्युटोरियल मी 2 पार्ट्समध्ये डिवाइड करणार आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण बघूयात हे हेक्झॅगॉन आफ्रिकन फ्लॉवर कसे करायचे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघूयात याचं कन्व्हर्जन आपण स्क्वेअरमध्ये कसं करायचं ते. इथे मी येलो, पिंक, व्हाईट आणि ब्राऊन कलर यूज केलेले आहे. तुम्ही कोणतेही कलर कॉम्बिनेशन्स यूज करू शकता. प्रेफरेबली सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये मी एक कलर करते कारण ते प्रॉपर पेटल दिसावं म्हणून. तुमच्या चॉईसवर आहे, कोणतेही कलर्स तुम्ही यूज करू शकता. मी इथे काही ट्राय केलेले आहेत कलर वेगळे वेगळे. ठीक आहे, सुरू करूयात. आज मी इथे घेतलेला आहे 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यान. या यानची थिकनेस जी आहे ती साधारण 1 mm इतकी आहे आणि रेकमेंडेड हुक या यानचा आहे 3.25 ते 4 mm. तर मी आज घेतलेला आहे 3.5 mm हुक. ओके, यानची थिकनेस आणि हुक यावर आपल्या या स्क्वेअरची किंवा या प्रोजेक्टची साईज डिफाईन होणार आहे. या स्क्वेअरची माझी साधारण साईज आहे 11 सेंटीमीटर. ओके, मॅजिक लूपने आपण फर्स्ट राऊंड करणार आहोत. येलो कलर मी घेतलेला आहे. मॅजिक लूप करून एक चेन करून आपण मॅजिक लूप सिक्युअर करूयात. आता या मॅजिक लूपमध्ये मला टोटल 6 ग्रुप्स करायचे आहेत. असे 2 डबल क्रोशे, चेन 1, 2 डबल क्रोशे याच्याप्रमाणे. ओके, म्हणजे हे 6 पेटल तयार होतील त्याचे. चेन 1 आपण सिक्युअर करण्यासाठी करतोच, ते सोडून आणखीन 2 चेन्स आणि हे चेन 3 म्हणजे 1 डबल क्रोशे. इथेच आणखीन 1 डबल क्रोशे. डबल क्रोशे म्हणजे यार्न ओव्हर एकदा आणि 2-2 लूपने हुक आपलं बाहेर. 2 डबल क्रोशे, चेन 1, नेक्स्ट 2 डबल क्रोशे, चेन 1, नेक्स्ट 2 डबल क्रोशे, चेन 1. हे 3 ग्रुप्स झाले. ओके, आणखीन 3 ग्रुप्स करते आणि आपण पुन्हा इथे भेटूयात. इथे लास्टचे 2 डबल क्रोशेस केलेले आहेत. आता चेन 1 आणि पहिल्या आपण ज्या 3 चेन्स केल्या त्यातल्या थर्ड चेनवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करणार आहे. बरोबर, 1, 2 आणि तिसरी चेन. हा आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट झाला. आता मला यान कट करायची आहे, परंतु इथेच यान कट केली तर इथे असं होल दिसतं. बरोबर, त्यामुळे मी काय करते, स्लिप स्टिच करून आपण या चेन 1 स्पेसमध्ये जाऊयात. ओके, आणि इथे एक चेन करून यान कट करायची. याप्रमाणे, म्हणजे इथे स्टिच ही प्रॉपर दिसते. ठीक आहे, असं न करता तिथंच जरी कट केलं तरीही चालणार आहे, पण मी असं प्रेफर करते. ओके, नेक्स्ट आपण पिंक कलर यूज करणार आहे. सेकंड रो लूप असं घ्यायचं आणि कुठल्याही चेन 1 स्पेसमधून तुम्ही सुरुवात करू शकता. मी आत्ता जिथे यान कट केली तिथे आपण करू शकतो किंवा त्याच्या अलीकडे, म्हणजे ही टेल एंड जी आहे ती आपल्याला राऊंड बरोबर घेता येते. हुक इन्सर्ट करायचं आणि हे लूप आपण या स्टिचमधून वर घ्यायचं आणि सुरुवातीच्या ज्या
चेन्स असतील त्या डबल स्ट्रँड्सने करायच्या, म्हणजे टेल एंड आणि ही वर्किंग याने म्हणजे आपोआप तिथे नॉट देखील बसते आणि स्टिच देखील इथे प्रॉपर बसते. याप्रमाणे पिंक कलरने सुरुवात करताना चेन 3ने आपल्याला सुरुवात करायची आहे. यान अटॅच करताना आपण ही एक चेन केली आणि आणखीन 2 चेन्स करूयात, म्हणजे टोटल ही एक डबल क्रोशे ट्रीट होईल. इथेच आपल्याला आणखीन एक डबल क्रोशे करायची आहे त्याच स्पेसमध्ये. चेन 1 आणि पुन्हा त्याच स्पेसमध्ये आणखीन 2 डबल क्रोशे. डबल क्रोशे म्हणजे एकदा यार्न ओव्हर, एक आणि ही दुसरी. प्रत्येक चेन 1 स्पेसमध्ये आपल्याला हाच पॅटर्न फॉलो करायचा आहे. 2 डबल क्रोशे, चेन 1, 2 डबल क्रोशे. डायरेक्टली शिफ्ट व्हायचंय पुढच्या चेन 1 स्पेसमध्ये. आणि हे जे टेल एंड्स आहेत हे आपण आपल्या बरोबर घेऊयात. याप्रमाणे स्टिच मध्ये इन्सर्ट करायचं, एक डबल क्रोशे, दुसरा डबल क्रोशे. स्टिच अशा ऍडजस्ट करायच्या, स्पेस इथे प्रॉपर मिळते म्हणजे. चेन 1 आणि पुन्हा तिथेच 2 डबल क्रोशे. याचप्रमाणे आपण प्रत्येक चेन 1 स्पेसमध्ये करूयात. 2 डबल क्रोशे, चेन 1, 2 डबल क्रोशे. पुन्हा भेटूयात इथे. इथे मी प्रत्येक चेन 1 स्पेसमध्ये हा ग्रुप केलेला आहे. आता आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. ह्या पहिल्या ज्या 3 चेन्स आहेत त्यातली थर्ड चेन जी आहे तिथे स्लिप स्टिच केली की आपला हा राऊंड कंप्लीट होईल. स्लिप स्टिच म्हणजे डायरेक्टली हुक इन्सर्ट करून हुकवरच्या दोन्हीही लूपमधून आपलं हुक बाहेर घ्यायचं. सेकंड रो कंप्लीट. आता थर्ड रो जो आहे तो मी याच कलरने कंटिन्यू करणार आहे आणि सुरुवात मला या चेन 1 स्पेसमधून करायची. आपल्याला फक्त आता जस्ट इकडे शिफ्ट व्हायचंय, कुठलीही स्टिच प्रॉपर करायची नाहीये. अशा वेळेला आपण स्लिप स्टिचचा यूज करतो की जो मी इथे आपण पहिला राऊंड केला त्यावेळेलाही यार्न कट करण्यापूर्वी मी शिफ्ट होण्यासाठी स्लिप स्टिच केलं होतं. आता मला इथे शिफ्ट व्हायचंय, मध्ये ही स्टिच आहे तर या स्टिचमध्ये स्लिप स्टिच करायची. हाईट कुठलीच मिळत नाही, जस्ट आपण लेफ्ट साईडला सरकू शकतो. आणि मग या चेन 1 स्पेसमध्ये मी स्लिप स्टिच पुन्हा एकदा केली, कारण स्टिच मला आता तिथून सुरुवात हवी आहे म्हणून. आता रो 3 याची सुरुवात चेन 3 नेच करायची आणि हे चेन 3 म्हणजे एक डबल क्रोशे ट्रीट होणार आहे. आणखीन 6 डबल क्रोशेस मी याच चेन 1 स्पेसमध्ये करणार आहे. ओके, ही झाली 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 याप्रमाणे. आता नेक्स्ट चेन 1 स्पेस म्हणजे खालचा हा जो ग्रुप आहे त्याची जी ही चेन 1 स्पेस आहे इथे पुन्हा 7 डबल क्रोशे. नेक्स्ट या चेन 1 स्पेसमध्ये 7 डबल क्रोशे. असं कंप्लीट राऊंड कंप्लीट होईपर्यंत इथपर्यंत आपण ते करून घेऊयात. पुन्हा इथे भेटूयात. इथे मी 7 डबल क्रोशेस करून घेतलेले आहेत या खालच्या चेन 1 स्पेसमध्ये. हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हे सुरुवातीचे चेन 3 केले त्यातल्या थर्ड स्टिचमध्ये आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. याप्रमाणे चेन 1
आणि यान आपण कट करणार आहोत. नेक्स्ट 4th रो आपण व्हाईट कलरने करूयात. रो 4 आपण व्हाईट कलरने करणार आहे. आपण 7 डबल क्रोशेस केल्यानंतर इथे हुक इन्सर्ट करायचंय. लूप आपलं घेऊन ते ह्या स्पेसमधून असं वर घ्यायचं आणि दोन्हीही स्ट्रँड्स घेऊन एक चेन करायची. इथे प्रॉपर नॉट देखील बसते त्याच्यामुळे. आता खाली हे जे 7 डबल क्रोशेज आहेत त्या प्रत्येकवर एक एक सिंगल क्रोशे आपल्याला करायचा आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7. हे 7 सिंगल क्रोशेट झाल्यानंतर दुसऱ्या रोचे हे 2 ग्रुप आणि तिसऱ्या रोचे हे 2 ग्रुप, हे दोन्ही ग्रुप मला अटॅच करायचे. ते लॉंग स्पाइक सिंगल क्रोशेने करायचे. ते म्हणजे काय, डायरेक्टली हुक आपण सिंगल क्रोशेला इन्सर्ट करतो त्याप्रमाणे खालच्या ह्या 2 ग्रुपच्या मध्ये हुक इन्सर्ट करायचं. पाठीमागून ते इथे दिसेल आणि वर्किंग यार्न जी आहे ती पुल करून अशी वर घ्यायची. बरोबर, ही लॉंग झाली म्हणून ह्याला लॉंग स्पाइक सिंगल क्रोशे असं म्हणतात. आणि मग यार्न ओव्हर करून दोन्हीही लूपमधून हुक बाहेर. याने दुसरा आणि तिसरा रो अटॅच होतो इथे. ठीक आहे. आता पुन्हा एकदा आपण इथे बघूयात ते, पण त्याआधी हे 7 सिंगल क्रोशे आपण करूयात. 1 2 3 4 5 6 आणि 7 लॉंग स्पाइक सिंगल क्रोशे हुक. हे 2 नंबरचा रो आहे त्या ह्या 2 ग्रुपच्या मध्ये आणि वर्किंग यार्न पुढून वर घ्यायची आणि मग यार्न ओव्हर करून दोन्हीही लूपमधून हुक आपलं बाहेर घ्यायचं. याचप्रमाणे आपण करून घेऊयात. 7 सिंगल क्रोशे, स्पाइक सिंगल क्रोशे, 7 सिंगल क्रोशे, स्पाइक सिंगल क्रोशे. इथे भेटूयात. इथे मी लास्ट स्पाइक स्टिचवर आलेली आहे. हुक इन्सर्ट केलं, वर्किंग यार्नवर हुकवर घेतलं, यार्न ओव्हर करून सिंगल क्रोशे. आणि आता हा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तर पहिली जी सिंगल क्रोशे केली तिथे आपल्याला स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. चेन 1 आणि कट. हा आपला 4th रो कंप्लीट झाला. नेक्स्ट 5th राऊंड आपण आयदर येलो कलरने किंवा रेड कलरने करूयात. पाहूयात ते. 5th रो जो आहे तो मी रेड कलरने करणार आहे, जो की इथे येलो कलरने दिसतोय. पूर्ण डबल क्रोशेचाच राऊंड आहे. फक्त काही ठिकाणी तुम्हाला इथे व्ही स्टिच दिसेल. व्ही स्टिच म्हणजे काय ते देखील बघूयात. पण पूर्ण डबल क्रोशेचाच राऊंड आहे. रेड कलर अटॅच करूयात. जिथे आत्ता आपण स्लिप स्टिच केली तिथेच हुक इन्सर्ट करायचं आणि यान आपली हुकवर अशी घ्यायची आणि डबल स्ट्रँड्सने एक चेन करायची. सिक्युअर होतं म्हणजे तिथे नॉट बसते एक. आता मला इथे चेन 3 हव्यात, तर ही एक चेन, ही दुसरी आणि ही तिसरी. ह्या 3 चेन्स म्हणजे एक डबल क्रोशे ट्रीट होणार आहे. आणखीन 2 करूयात नेक्स्ट चेन मध्ये इंडिव्हिज्युअली, म्हणजे एक आणि ही पुढची.
म्हणजे खालच्या 3 सिंगल क्रोशेवर इंडिव्हिज्युअली 3 डबल क्रोशे आहेत. आता फोर्थ स्टिच जी आहे, म्हणजे खाली जर तुम्ही बघितलं तर ही जी आपण आत्ता जी डबल क्रोशे केली ती खालच्या डबल क्रोशेच्या स्टिचच्या वरच आहे. 1 2 3 आणि आता ही चौथी, म्हणजे 7 पैकी ही मिडल आहे. बरोबर, इकडे 3 राहतील, इकडे 3 राहतील. तर इथे आपल्याला ती व्ही स्टिच करायची आहे. इथे याप्रमाणे, म्हणजे इकडे 3 इकडे 3 आणि सेंटरला व्ही स्टिच बघूयात. व्ही डबल क्रोशे स्टिच म्हणजे एक डबल क्रोशे करायचं, एक चेन आणि पुन्हा तिथेच डबल क्रोशे याप्रमाणे. ही आली ह्या खालच्या फोर्थ स्टिचवर येते. प्रॉपर जर तुम्ही इथूनच सुरुवात केली तर 3 डबल क्रोशे, मग डबल क्रोशे, चेन 1, डबल क्रोशे एकाच ठिकाणी. आता पुढे जोपर्यंत आपल्याला इथे सेंटर मिळत नाही तोपर्यंत आपल्याला डबल क्रोशेस करायचे आहेत. मी तुम्हाला काउंट देखील सांगते. डबल क्रोशे, नेक्स्ट डबल क्रोशे, डबल क्रोशे. प्रत्येक स्टिचवर खालच्या आपल्याला डबल क्रोशेस करायचे आहेत. याप्रमाणे हा जो ग्रुप केला डबल क्रोशे, चेन 1, डबल क्रोशेचा, त्यानंतर मी 7 डबल क्रोशेस केलेले आहेत. आता नेक्स्ट पुन्हा इथे डबल क्रोशे, चेन 1, डबल क्रोशे, डबल क्रोशे, चेन 1 आणि डबल क्रोशे, की जो खालच्या ह्या 7 पैकी फोर्थ स्टिच आहे, म्हणजे तो सेंटर आहे. ठीक आहे, याचप्रमाणे आपण कंटिन्यू करूयात. व्ही स्टिच मिळालाय आपल्याला, बरोबर, ग्रुप मिळालाय. 7 डबल क्रोशे, पुन्हा डबल क्रोशे, चेन 1, डबल क्रोशे सेंटरला येईल, त्यानंतर 7 डबल क्रोशे, पुन्हा सेंटर मिळेल. याप्रमाणे आपण कंटिन्यू करूयात आणि इथे भेटूयात. इथे मी शेवटी आलेली आहे, शेवटचा हा डबल क्रोशे केला. आता पहिले जे 3 चेन केल्या त्यातल्या तिसऱ्या चेनवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करूयात. चेन 1 आणि यान कट करायची आहे. आणि हा आपला हेक्झॅगॉन कंप्लीट झाला. थ्रेड्स जे आहेत ते तुम्ही आयदर निडलने किंवा स्मॉल हुक घेऊन काही हुकवर स्टिचेस घ्यायच्या आणि मग हे टेल एंड्स हाईड करून मग कट करायचे. ठीक आहे, हा आपला झाला पार्ट 1. नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघूयात याचं कन्व्हर्जन स्क्वेअरमध्ये कसं करायचं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.